नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शंकरपाळ्या बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि तो पण मी चाळून घेतलेला आहे। त्यासाठी साहित्य बघा, 1 सपाट वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। टोप घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये बघा मी तूप वितळून घेतलं होतं मापासाठी। तूप अजून गरम आहे, पण अजून पण गरम आपल्याला करायचे। तुम्हाला जर पाहिजे असेल ना, एकदम खुसखुशीत अशा जर पाहिजे असेल ना, तर पूर्ण 1 वाटी जरी तूप टाकलं तरी चालेल। मी अर्धी वाटी तूप टाकणार आहे आणि हे जे पाणी घेतलंय ना, ह्याच्या जागी एवढं तुम्ही दूध घेतलं तरी पण चालेल। आता हे आपण तूप गरम करायला ठेवूया। आता ह्या मैद्यामध्ये बघा थोडंसं मीठ टाकायचे आणि ह्याच्यामध्ये वेलची जायफळ पूड आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका। साखर टाकून बारीक केलेली आहे। आता ह्याच्यामध्ये ही जी तूप आपण गरम करत ठेवले ना, हे टाकून घ्यायचं। तूप आपल्याला चांगलं कडक गरम करायचे। पहिले मी गरम केलेलं होतं, पण परत तुम्हाला दाखवायसाठी गरम केलेलं आहे। तुम्हाला जर दूध घातलेल्या जर शंकरपाळ्या पाहिजे असतील, गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या पाहिजे असतील, नुसते पाणी आणि साखर मिक्स करून जर ठेवलेले जर पाहिजे असतील ना, हे सगळ्या रेसिपी मी पहिले अपलोड केलेल्या आहेत। मला आज कमेंट आल्या त्या 2 अशा पद्धतीत दाखवा बिन दुधाच्या, तर मी हे तुम्हाला बिन दुधाच्या दाखवते। तर आता हे पहिलं मिक्स करून घेऊया। आता ह्या तुपाच्या टोपामध्ये बघा 1 वाटी पाणी, ह्यात आपण तूप गरम केलं होतं आणि ही 1 वाटी साखर आहे बघा, सपाट वाटी आहे। माप सेम घ्यायचं, कमी जास्त घेऊ नका, नाही तर काय होतं माहिती आहे का, मग तुम्ही ते टाकल्या तर विरघळतील। आता ह्याचं आपल्याला फक्त पाणी करून घ्यायचे। तूप बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, जे आपण गरम तूप टाकलं होतं ना, ते ह्याच्यामध्ये बघा पिठामध्ये मिक्स केलेलं आहे। तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर आणि पाणी जे आपण मिक्स केलं आहे ना, ते टाकायचं। तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर थोडंसं कमी केलं तरी चालेल, असं काही नाही आहे की तेवढंच टाकलं पाहिजे। साखर बघा वितळलेली आहे, नुसते आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे। तर मी गॅस बंद करते आणि आपण हे थोडंसं हलकंसं पाणी थंड होऊन देऊया। ही जी साखरेचं पाणी जे केलं होतं आपण ना, हे हलकंसं कोमट पाणी आहे, कडक गरम नाही आहे आणि नुसती साखर वितळून घेतलेली बघा। आता हे थोडं टाकायचं आणि मळून घ्यायचं। पीठ बघा मी मळून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत पीठ मळलं जातं आणि जेवढं मी घेतलं होतं ना साहित्य सगळं बरोबर लागलेलं आहे। जर तुम्हाला कमी जर पीठ वाटत असेल तर थोडंसं मैदा टाकलं तरी चालतो, नाही तर त्याचं बरोबर होतं। वाटीचं सेम प्रमाण घ्यायचं, कमी जास्त प्रमाण घेऊ नका। छोटी मोठी वाटी, म्हणजे मोठी वाटी असलं तर 1-1.5 किलो 2 किलो असं होईल, तेवढ्या पाण्यात जेवढं पीठ मळेल तेवढं मिळेल। ही 1 किलो पीठ आहे बघा। तर आता आपण बनवायला घेऊया। पिठाचा गोळा घेतलाय बघा, लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा। आता आपण लाटायला घेऊया। थोडंसं ह्याला खाली तेल लावलं तरी चालते, नाही लावलं तरी पण चालतं। घट्ट मळायचं, पातळ मळायचं नाही, लूज, मग शंकरपाळ्या आपल्या मस्त अशा खुसखुशीत होत्या। ते बघा असं लाटून घ्यायचं, जास्त जाड नाही लाटायचं आणि जास्त पातळ पण नाही लाटायचं। अशा पद्धतीने बघा लाटून घ्यायचं। आता आपण कापून घेऊया। तर कापायसाठी बघा हे मी घेतलेलं आहे, तर आपण हे कापून घेऊया। असं घ्यायचं। आता हे आपण पळपूट फिरवून घेऊ। एकसारख्या होते ती आणि लवकर होते ती, एकटं माणूस करायला असलं की असं बरं होतं, म्हणून मी हे घेतलंय बघा। आता आपण ह्याचं हे काढून घेऊया, एक मग सुट्ट करून घेऊया। सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत, आता आपण तळून घेऊया। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। आता आपण सोडून घेऊया आणि फास्ट गॅस करायचं नाही, मीडियम गॅसवरच तळून घ्यायच्या, मस्त होतात एकदम। आणि आल्हाद हाताने हलवायच्या बघा, मी सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत ती हलवायच्या बघा अशा। आता जशा चांगल्या भाजल्या जातील ना तशा आपाप वर येतात ती, पण तरी पण हलवायच्या, कारण जर मध्ये कढई पातळ असली की नाही तर खाली चिटकते त्या, मग लाल होत्या त्या खालच्या साईडने। त्यामुळे थोडंसं असं हलत हाताने बघा असं हलवायचं, अशा पद्धतीने जोरात हाताने नाही हलवायचं बघा, असं सारखं हलवत राहायचं। मस्त होतात एकदम बघा, किती खुसखुशीत अशा जशा तुम्ही विकतच्या कशा आणता तशा सेम होणार बघा। या तोंडात टाकल्या की नाही की असे विरघळतातले, कडक नाही काय नाही, एकदम मस्त असे होतात। फक्त चांगला गोल्डन कलर असतो त्याला भाजून घ्यायचे बघा, किती छान कलर आलेला आहे। आणि ह्या अशा आपण जर आता काढल्या ना कढईमधनं तर तुम्हाला सॉफ्ट वाटणार, पण थोड्या वेळाने अशा खुसखुशीत मस्त अशा होतात। मग अशा पद्धतीने कलर असतो बघा घ्यायचं भाजून चांगलं, पण असं हलवत राहायचं। काय होतं माहिती आहे का, खाली तेल गरम असेल का नाही मग लाल होतात खालची बाजू, त्यामुळे बघा मी असे सारखे हलवत आले, आल्हाद हाताने हलवायच्या। काढून घेऊया बघा आपण आता हे, बघ किती मस्त असा कलर आलेला आहे। पूर्ण नितळून घ्यायचं सगळं तेल, आता एखादं चाळणी बिळणी ठेवायचं बघा, मस्त एकदम होतात आणि कुरकुरीत लागतात, अशाच्या अशा राहतील। आणि तुम्हाला दुधाच्या पाहिजे असल्या तर तशा पद्धतीने मी रस टाकलेल्या आहेत, त्या भरपूर टाकलेल्या आहेत बघा। ह्याच्या खाली मी सगळ्या ह्याची लिंक देते, तुम्ही त्या पण करून बघा, मस्त झाल्यात। आणि ह्या पण एकदम छान असं चवदार होतात। मला भरपूर कमेंट आल्या होत्या अशा पद्धतीने दाखवा, त्यामुळे ह्या मी परत दाखवत आहे बघा, किती छान अशा झालेल्या आहेत। तर आता मी अशा पद्धतीने सगळ्या तळून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।